गुड मॉर्निंग. ठीक आहे, पहिले तर मला एक इन्फॉर्म तुम्हाला सांगायचं आहे की माझी एक रिव्हिजन बॅच सुरू होणार आहे भूगोल आणि विज्ञानची, जनरल सायन्सची. तर भूगोलची ही रिव्हिजन बॅच असणार आहे 5 दिवसासाठी, रोज 4 तास, आणि त्याचं स्ट्रक्चर असणार आहे 5 दिवस, पहिले 3 दिवस पूर्ण कॉन्सेप्टवर असणार आहे भर, 4 दिवस पूर्ण कॉन्सेप्च्युअल फर्स्ट 3 डेज, आणि लास्ट 2 डेज जे असणार आहे त्याच्यात पूर्ण फॅक्च्युअल. ठीक आहे, तसा 20 अवर्सचा पूर्ण सेशन असणार आहे फॉर 5 डेज. आणि सेम विज्ञानचं पण असंच असणार आहे, बायो केमिस्ट्री आणि फिजिक्स. तर 2 डेज पूर्ण बायोलॉजी, 1 दिवस पूर्ण फिजिक्स, 1 दिवस पूर्ण केमिस्ट्री, आणि लास्ट जो असणार आहे 5वा दिवस तो टोटल रिव्हिजन, आणि त्याच्यात आपण न्यूमेरिकल्सची प्रॅक्टिस करणार. तर राईट, तर जी आपली रिव्हिजन बॅच पहिली सुरुवात होणार आहे जॉग्रफीसाठीची, तिथी असणार आहे 5 तारखेपासून, 5 to 10 March. आणि त्याच्यानंतर 10 मार्चनंतर 2 दिवस सुट्टी, आणि त्याच्यानंतर 12 किंवा 13 तारखेला सुरू होणार तुमची सायन्सची रिव्हिजन बॅच. ओके, सो आता माझ्याकडे प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 62 पासून. ओके, आधुनिक आवर्त सरणीत अधातू कोणत्या खंडात आहे? आपण ज्यावेळेस आधुनिक मॉडर्न पिरियॉडिक टेबल बघतो, हा कोणी दिलेला आहे? मॉझलेने दिलेला आहे. ठीक आहे, याच्यामध्ये केवढे आपण खंड ब्लॉक्स बघतो, किती खंड आहेत ते? 4 खंड आहेत. तर पहिला खंड कोणता येतो? एस ब्लॉक. एस ब्लॉक म्हणजेच कोणते? याच्यामध्ये ग्रुप्स येतात किंवा गण येतात, पहिला आणि दुसरा गण, तो एस खंड आहे. याच्यामध्ये फक्त काय दिलेले आहेत? मेटल्स. काय दिले आहेत? मेटल्स. पण तुम्हाला प्रश्न काय विचारला? नॉन मेटल्स कोणामध्ये दिले आहेत? पी खंड हा कोणता खंड, कोणते ग्रुप्स येतात याच्यामध्ये? 13 to 18. ठीक आहे, यामध्ये सगळे दिले आहेत, मेटल, नॉन मेटल आणि मेटलॉइड्स. ठीक आहे, तर तुमचं उत्तर काय येणार? ऑप्शन 2. आता पुढचं आपण डी खंड बघू, डी ब्लॉक. डी ब्लॉकमध्ये कोणते येतात? ग्रुप 3 to 12, गण 3 ते 12, हे ब्लॉक कोणते आहेत? डी. याच्यामध्ये पण सगळे काय आहे? धातू आहेत. के नाही आहे ॲक्च्युली. हा खंड कोणता येतो? एफ. कोणता खंड येतो? हा एफ ब्लॉक. हे जे खाली तुम्हाला 2 सिरीज दिली आहेत ना, लॅक्टिनाइड आणि ॲक्टिनाइड, तो येतो एफ ब्लॉक. तर इथे तुम्हाला नॉन मेटल्स अधातू विचारले आहे, तर ते कोणत्या खंडामध्ये येतात? पी खंडामध्ये. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन नंबर 63. ओके, या रिॲक्शन बघा तुम्ही, या रिॲक्शनमध्ये हीट वापरली आहे ना त्याने, लक्षात येत आहे? वापरली. आता तुम्ही एक लक्षात ठेवा इथे, ज्यावेळेस आपण ए प्लस बी प्लस हीट करतो आहे आणि एक प्रोडक्ट तयार होत आहे सी, इथे हीट यूज झाली आहे ना. ठीक आहे, आणि प्रोडक्ट सी सुरू तयार झाला आहे. तेच कधी मी ए प्लस बी आणि असं लिहिणार, प्रोडक्ट तयार झालं सी आणि हीट काय झाली इथे? रिलीज झाली. लक्षात आलं, इथे हीट पहिल्या याच्यात ही रिॲक्शन तुम्हाला काय दिलेली आहे? दॅट इज पोटॅशियम नायट्रेट प्लस हायड्रोजन हीट काय झाली इथे? वापरली गेली आहे. त्याच्यानंतर मग नेक्स्ट प्रोडक्ट तयार झालं आहे तुमचं पोटॅशियम नायट्रेट इन ॲक्वियस फॉर्म, म्हणजे पाण्याच्या स्वरूपात. ही रिॲक्शन हीट गेन केली आहे, वापरली आहे, त्याला आपण म्हणतो उष्मग्राही, अँडोथर्मिक. ठीक आहे, आणि ज्यावेळेस ही रिलीज होते तर त्याला आपण म्हणतो उष्मदायी. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन. आता हा न्यूमेरिकल्स आहे, व्हेरी इझी, कारण सगळे तुम्हाला दिले आहेत इथे. तर फॉर्म्युला काय असणार आहे याला तुम्ही कधी बघा. 100 ग्रॅम वस्तुमान असलेल्या चांदीच्या भांड्याचे तापमान 10 डिग्रीने वाढण्यास किती उष्णता लागेल? ते MCT वापरा तुम्ही. मास दिला ऑलरेडी 100 ग्रॅम्स, सीची व्हॅल्यू तुम्हाला दिली 0.56, आणि टेम्परेचर कितीने सांगितलं तुम्हाला? 10 डिग्री सेंटीग्रेड. मल्टिप्लाय करा तिघांना, आन्सर इवन ऑप्शन पण 56 कॅलरीज. व्हेरी सिम्पल. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट, जर काचेचा निरपेक्ष अपवर्तनांक 3/2 असला व पाण्याचा 4/3 असला, तर काचेच्या पाण्याच्या संदर्भातील किती असेल? हा पण एकदम सिम्पल आहे, याला आपण कसं घेणार? NG/, ऑलरेडी मी हे तुम्हाला स्पष्टीकरणमध्ये दिलेलं आहे, 3/2, 4/3 मल्टिप्ल, हे काय होणार मग? 3 × 3, 4 × 2, 3 × 3 = 9, 4 × 2 = 8. आन्सर आहे का 9/8? येस, तो आन्सर इज 4. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इथे विचारले आहे तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट, हे फॉर्म्युलावर आधारले आहे, कधी हे फॉर्म्युले तुम्हाला लक्षात आले तर व्हेरी सिम्पल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. आता 66, पुढील विधाने पहा, योग्य विधाने ओळखा. डाऊन सिंड्रोम हा उपार्जित रोगाचा म्हणजे ॲक्वायर्ड डिझीजचा प्रकार आहे. हे दिस इज नॉट ॲक्वायर्ड,
ही काय आहे जेनेटिक प्रॉब्लेम आहे हा तर हा जेनेटिक डिजीज आहे. एक्वायर्ड डिजीज आणि जेनेटिक डिजीज मध्ये फरक काय? एक्वायर्ड म्हणजेच काय? ज्यावेळेस तुम्ही बाहेर आले जे पण तुम्हाला इन्फेक्शियस आजार होतात ते आजार काय आहे एक्वायर्ड आहे तुम्ही ते घेतले गेले आहेत बाहेरून. आणि जेनेटिक म्हणजेच काय? तुमच्या आतमध्ये जेनेटिक मटेरियलमध्येच काय असतं आहे डिफेक्ट असेल त्याला आपण म्हणतो जेनेटिक डिसऑर्डर. तर हे जे डाऊन सिंड्रोम आहे हे काय आहे जेनेटिक डिसऑर्डर. आणि डाऊन सिंड्रोम हे कोणता आजार आहे याला अजून आपण काय म्हणतो 21 ट्रायसोमी. काय म्हणतो अजून 21 ट्रायसोमी. कोणामध्ये डिफेक्ट असतं एक्झॅक्टली याच्यामध्ये आपलं क्रोमोझोम्स केवढे असतात मानवी याच्यामध्ये 23 पेअर्स आपण म्हणतो. किती पेअर्स असतात 23 पेअर्स. 23 पैकी 22 पेअर्स याला आपण म्हणतो ऑटोझोम्स. काय म्हणतो ऑटोझोम्स. हे आपले क्रोमोझोम्स आपल्या शरीरातले इतर फंक्शन्स कार्य बघत असतात. आणि एक जी पेअर आहे 23rd ही जी पेअर आहे ही काय ठरवत असते तुमचं लिंग. काय ठरवत असते लिंग. समजा एक्स एक्स असेल आणि एक्स वाय असेल डबल एक्स असेल तर हे कोण तयार होणार आहे फिमेल. एक्स वाय असेल तर कोण तयार होत आहे मेल. इथे मी तुम्हाला काय सांगितलं डाऊन सिंड्रोमला अजून आपण काय म्हणतो 21 ट्रायझोमी. म्हणजे हा डिफेक्ट कोणत्या क्रोमोझोमवर आहे 21 नंबरचा. लक्षात आलं 21 नंबरचा म्हणजेच तो काय आहे ऑटोझोम आहे. तो काय आहे ऑटोझोम. 21 नंबरच्या इथे बघा जोड्या आहेत ना हे 21च्या दोन क्रोमोझोम्स असतात 21 21. ठीक आहे. पण ॲक्वायर्ड डाऊन सिंड्रोममध्ये काय असतं की हा 21 नंबरचा क्रोमोझोम किती आलेले असतात याच्यामध्ये दोन असतात तीन आलेले असतात. किती क्रोमोझोम्स आलेले असतात तीन. आणि जेव्हा तीन क्रोमोझोम आलेले असतात 21चे त्यावेळेस जो सिंड्रोम येतो तो म्हणजेच कोणता आहे डाऊन्स सिंड्रोम. लक्षात आलं ओके. संसर्गजन्य व असंसर्गजन्य रोग हे अनुवंशिक रोगाचे म्हणजे हेरिडेटरी डिझीजचे प्रकार आहे. हेरिडेटरी काय आहे नाही हे काय आहे ॲक्च्युली दिस इज ॲक्वायर्ड डिझीज. हे फक्त तुम्हाला कोणाच्या संपर्कात आले तरच तुम्हाला हे होतं. तर हे दोघं पण विधानं काय आहे चुकीचे आहे तर आन्सर इज 4. हेरिडेटरी डिझीजेस कोणते आहे जसं डायबिटीज आहे. लक्षात आलं दिस इज हेरिडेटरी डिझीज. अस्थमा हेरिडेटरी डिझीज. लक्षात आलं सिकल सेल अनिमिया हेरिडेटरी डिझीज. ओके तर दे आर हेरिडेटरी म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हे काय होतात संक्रमण होतात. आणि हे युजली जेनेटिक डिफेक्ट असतो. ओके नेक्स्ट क्वेश्चन नाव पेशी आणि त्यांचे संप्रेरक यांच्या योग्य जोड्या कोणत्या ते ओळखा. आता हे जे पण दिले आहे कोणतं ग्लँड तुम्हाला लक्षात येते हे पेशी बघितल्यावर. कोणती ग्रंथी लक्षात येते पॅनक्रियाज. स्वाद पिंडूच्या पेशी आहेत हे. ठीक आहे. स्वादपिंडू ही एकमेव पेशी आपल्या शरीरामध्ये जी बाह्यस्त्रवी पण आहे आंतरस्त्रवी पण आहे एक्झोक्राईन पण आहे एन्डोक्राईन पण आहे. आणि या ज्या पण पेशी दिलेल्या आहेत ह्या कोणत्या पेशी आहेत असं बघायला गेलं तर याला कधी आपण वर्गीकरण केलं तर दे आर एन्डोक्राईन. कोणत्या आहेत एन्डोक्राईन. रक्तात डायरेक्ट हे मिसळले जातात हे हार्मोन्स. ओके आणि हे स्वादपिंडूमध्ये पण ह्या पेशी कुठे बघायला मिळतात स्वादपिंडूचा एक भाग आहे ज्याला आपण म्हणतो आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स. काय म्हणतात आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स. तिथे तुम्हाला अल्फा पेशी बीटा डेल्टा या पेशी बघायला मिळतात किंवा हे पेशी असतात. अल्फा पेशी काय सिक्रिट करते ग्लुकेगॉन. जी काय करते ग्लुकेगॉन हा जो हार्मोन आहे काय करते लिव्हरमधला जो पण आपला ग्लायकोजन स्टोर झालेला असतो याचं कन्वर्जन कशामध्ये करते ती ग्लुकोजमध्ये किंवा जे पण फॅटी ॲसिड्स जे आपल्या ॲडिपोज टिश्यूज असतात ना त्याच्यामध्ये स्टोर झालेलं असतं याला फॅट्समध्ये रूपांतर करा. कोण करतं ग्लुकेगॉन. ओके जे कोण तयार करत आहे स्वादपिंडू. ओके बीटा इन्शुलिन. इन्शुलिन माहिती डायबिटीससाठी महत्त्वाचं आहे. डायबिटीससाठी महत्त्वाचं म्हणजेच काय इन्शुलिन काय करते आपल्या रक्तातील साखरेचा जो प्रमाण असतो ब्लड ग्लुकोज लेवल याला ती नियंत्रित ठेवते. ओके डेल्टा नो. डेल्टा पॅनक्रिएटिक पॉलीपेप्टाइड नाही. डेल्टा काय तयार करते सोमॅटोस्टॅटिन. काय तयार करते सोमॅटोस्टॅटिन. लक्षात आलं डेल्टा सोमॅस्ट्रोस्टॅटिन. सोमॅटोस्टॅटिनचा रोल काय आपल्या वाढीमध्ये ग्रोथ मध्ये. आणि आता इथे बघा तुम्हाला ऑप्शन मध्ये पॅनक्रिएटिक पॉलीपेप्टाइड पण दिला आहे ना. तर इथे बघा तीन चार प्रकारच्या पेशी असतात अल्फा बीटा डेल्टा आणि चौथ्या प्रकारची पेशी असते एफ सेल्स. कोणत्या असतात एफ सेल्स. या एफ सेल्स जे असतात ना ह्या सिक्रीट करतात पॅनक्रिएटिक पॉलीपेप्टाइड. ओके आणि हे पॅनक्रिएटिक पॉलीपेप्टाइड ऍक्च्युली जे पण लिव्हर गॉल ब्लॅडर असतं ना यांच्या कॉन्ट्रॅक्शनमध्ये इथे ते मदत करत असते. ओके त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन 68 योग्य विधान निवडा. झुरळाचे हृदय हे 13 कप्प्यांनी बनलेले असते बरोबर आहे. आणि आपलं ह्युमन हृदय केवढ्या कप्प्याचे आहे 4. याचं केवढं आहे 13 कप्प्याचं. झुरळामधील रक्तास हिमोलिम्फ. काय म्हणतात त्याला हिमोलिम्फ. काय हिमोलिम्फ म्हणतात कारण याच्यामध्ये कोणताच पिगमेंट राहत
नाही. लक्षात आलं? म्हणून त्याला आपण म्हणतो हिमोलिम्फ. झुरळामध्ये भरपूर प्रमाणात हिमोग्लोबिन. उलटच आहे ना, ब कधी उत्तर आहे तर क तुम्ही देणारच नाही उत्तर. तर आन्सर काय योग्य? अ आणि ब. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट, झुरळ हा कोणत्या याच्यातला आहे? फायलम आर्थ्रोपोडा. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट, खालीलपैकी कोणते संप्रेरक बाळाच्या जन्मास मदत करण्यासोबतच स्तन ग्रंथीत तयार झालेल्या दुधाला बाहेर स्रवण्यासाठी प्रवृत्त करते? हे बघा, ऑक्सिटोसिन. येस, ऑक्सिटोसिनचं मेन रोल काय आहे? कॉन्ट्रॅक्शन. काय असतं आहे? कॉन्ट्रॅक्शन. ज्यावेळेस डिलिव्हरी होत असते त्यावेळेस जे कॉन्ट्रॅक्शन येतात किंवा बाळाला बाहेर काढण्यासाठी ऑक्सिटोसिन मदत करत असतं, म्हणून या हार्मोनला अजून आपण काय म्हणतो? बर्थ हार्मोन. काय म्हणतो? बर्थ हार्मोन पण म्हणतो. परत हे कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन याचा रोल आहे, तर जे पण मिल्क आहे हे बाहेर काढण्यासाठी पण कोणता हार्मोन करतो? ऑक्सिटोसिन. प्रोलॅक्टिन नाही, प्रोलॅक्टिन दूध बनवण्यासाठी मदत करतं पण बाहेर काढण्यासाठी कोण करतं? ऑक्सिटोसिन. राईट, ठीक आहे. बाकीचं मी कोहेरिन हे तुमचं आतड्या लहान आतड्यांची हालचाल याच्यासाठी मदत करतं जेजुनम हा भागात. मेलेनिन तुमचा रंग जो आहे, मेलेनिन पिगमेंटमुळेच तुमचा रंग हे ठरतो की नाही? ओके, तर इथे आन्सर येणार आहे ऑक्सिटोसिन. ऑक्सिटोसिन बऱ्याच गायींना इंजेक्शन दिलं जातं, याच्यामुळे दुधाचे प्रमाण वाढतं. याच्यामुळे काही ठिकाणी याला बॅन पण करण्यात आलेलं आहे, ऑक्सिटोसिन. ओके, आणि ऑक्सिटोसिन कोण सिक्रिट करतं आपल्या शरीरामध्ये? पिट्युटरी ग्लँड. पिट्युटरी ग्लँड आपण पोस्टेरियर पार्ट, कोणता पार्ट करतो? पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँड हे तयार करत असते ऑक्सिटोसिन. ओके, देन नेक्स्ट क्वेश्चन, या वूड अल्कोहोल म्हणून ओळखले जाते. कोणाला वूड अल्कोहोल म्हणून ओळखलं जातं? मिथिल अल्कोहोल. किंवा इथेच तुम्हाला दुसरं शब्द वापरला असतं मिथिल अल्कोहोलच्या ऐवजी, मी हा शब्द पण वापरू शकते मिथॅनॉल. लक्षात आलं? मिथेनॉल. ओके, आणि हे जे आहे मिथिल अल्कोहोल, हे ज्यावेळेस तुम्ही केमिस्ट्री वाचतात हा कोणत्या ग्रुपचा येतो? अल्किल ग्रुप. कोणत्या ग्रुपचा येतो? अल्किल. म्हणजेच काय आहे? CH3 आणि याला एक फंक्शनल ग्रुप ॲड झालेला आहे OH. कोणता आहे? OH. याला आपण म्हणतो अल्किल ग्रुप. अल्किल आहे म्हणूनच याच्या पुढे मिथिल आलं ना, मिथिल आलं. अल्किल ग्रुप कसा तयार होतो? एक सिंपल लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही मिथेन बघतात किंवा अल्केन बघतात, CnH2n+2, दिस इज अल्केन, सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन. यातनं ज्यावेळेस हे पण एक हायड्रोजन काढून टाकलं, -1 केलं, लक्षात आलं? तर हा जो ग्रुप तयार होतो त्याला आपण म्हणतो अल्किल ग्रुप. एक हायड्रोजन काढला म्हटल्यावर कार्बनला एवढंच झालं ना, एक बॉन्ड कोणाशी तरी त्याला जॉईन करावं लागणार आहे. इथे त्याने कोणत्या ग्रुपला जॉईन, कोणत्या फंक्शनल ग्रुपला अटॅच झाला? तो अल्कोहोल ग्रुप, OH ग्रुप. आणि म्हणून याला आपण म्हणतो मिथिल अल्कोहोल किंवा मिथेनॉल. ओके, मिथिल अल्कोहोल जे आहे वूड अल्कोहोल पण म्हणतात याला, आणि हे जरा विषारी तत्व असतो. लक्षात आलं? म्हणून जे आपण म्हणतो ना काही वेळेस पेपरमध्ये वाचतात देशी दारू पिली आणि मरून गेले, तर काय झालेलं असतं आहे? हा घटक त्याच्यात तयार झालेला असतो. लक्षात आलं? ओके, अधिकारी झाल्यावर तुम्हाला सगळ्यांना टॅकल करावं लागेल की नाही? लक्षात आलं? ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट 71वा प्रश्न, हा धातू अतिशय क्रियाशील आहे तर हा धातू सर्वात कमी क्रियाशील आहे. सर्वात क्रियाशील पोटॅशियम आणि सगळ्यात कमी क्रियाशील सोने. म्हणून सोने, प्लॅटिनम, चांदी यांना आपण कशामध्ये घेतो? नोबल मेटल्स, राज धातूमध्ये, कारण ते कमी क्रियाशील आहे. आणि पोटॅशियम हा काय? अत्यंत क्रियाशील आहे. ठीक आहे, याची लिस्ट मी दिलेली आहे तुम्हाला स्पष्टीकरणमध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट, खालीलपैकी कोणती तांब्याची धातुके आहेत? धातुके म्हणजेच काय? ओर्स. इंग्लिशमध्ये आपण त्याला काय म्हणतो? ओर्स. ओर्समधनंच खरं आपण काय करत असतो? मेटल एक्स्ट्रॅक्ट करत असतो, राईट. जे पण शुद्धीकरण करतो ना आपण, एक्स्ट्रक्शन ऑफ मेटल, ओर्समध्ये इतर अशुद्ध हे पण असतात, जसं सिलिका असतो, माती असते, हे सगळं, आणि त्यात अजून खनिज असतं, याला आपण काय म्हणतो? ओर्स आणि धातुके. आणि मग ज्यावेळेस तुम्हाला त्यातनं मेटल काढायचं आहे ते एक्स्ट्रक्शन करून हा काढला जातो. तर धातू तांब्याचे कोणते आहे? हे ॲक्च्युअल मॅलासाईट आहे. काय? हा मॅलासाईट आणि क्युपराईट. तर अ आणि क याचं उत्तर येणार येस, कारण पायराईट हे कोणाचं आहे? लोहचा आहे धातू. आणि कॅलामाईन कोणाचं आहे? झिंक. कोणाचं आहे? जस्त. लक्षात आलं? तिथे आन्सर येणार अ आणि क. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणती पद्धत खनिज तेलापासून पेट्रोल, केरोसिन, डिझेल हे घटक वेगळे करण्यासाठी वापरतात? खनिज तेल म्हणजेच आपला मिनरल ऑइल,
ते विहिरीतनं काढलं किंवा जसं आपला मुंबई हाय आहे भारतामध्ये मोठे क्षेत्र तेलाचे, तिथून काढलं आणि लगेच आपल्या पेट्रोल पंपला येतं का? नाही येत, है ना. याला पहिले शुद्धीकरण करावे लागते. ते शुद्धीकरण करण्यासाठी कोणती पद्धत वापरतात? फ्रॅक्शनल डिस्टिलेशन. कारण या शुद्धीकरण कशा पद्धतीने फ्रॅक्शनल डिस्टिलेशन, कारण ह्या शुद्धीकरणमध्ये जे पण प्रोडक्ट्स तयार होतात, जसं केरोसिन तयार झाला, पेट्रोल, डिझेल, अजून पॅराफिन तयार होतो, ज्याला आपण पेट्रोलियम जेलीच्या नावाने ओळखतो, वेस्लिन, है ना. त्याच्यानंतर ॲशपाल्ट तयार होतो, नॅप्थॅलिन तयार होतो, हे सगळे प्रोडक्ट्स डिस्टिलेशनच्या वेळेस तयार होतात. ग्रीस तयार होतो. हे प्रत्येकाचं हे काय आहे, मेल्टिंग पॉईंट वेगवेगळं आहे. यांना सगळ्यांना तापवलं जातं, यांची वाफ तयार केली जाते आणि तो घटक वेगळा केला जातो. याला आपण म्हणतो फ्रॅक्शनल डिस्टिलेशन. ओके, तर काय प्रोडक्ट्स तयार होतात ड्युरिंग फ्रॅक्शनल डिस्टिलेशन, ही लिस्ट पण काढून ठेवा. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट, योग्य जोड्या लावा. फटाके आणि स्फोटकेसाठी आपण काय वापरतो? रंग तांबडा, फॉस्फरस, रेड फॉस्फरस, नोबल मेटल, व्हेरी इझी, प्लॅटिनम, है ना, अक्रियशील आहे ना ते. ओके, बंदुकीची दारू सल्फर, सौर विद्युत घट सिलिकॉन, है ना. कारण सिलिकॉन हा कोणता इफेक्ट दाखवतो तुम्हाला? फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. कारण याच्यावर ज्यावेळेस सूर्यप्रकाश पडतो आहे, इलेक्ट्रॉन्स मुक्त होतात, याला आपण म्हणतो फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. ओके, तर जे पण तुम्ही बघितलं असेल सोलार पॉवर प्रोजेक्ट, ते पॅनल्स असतात सिलिकॉनचे थर लावलेले असतात, एक एक सेल ते तयार होत सेल तयार करतात, त्याला कोणाचं थर असतं? सिलिकॉनचा. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते सूत्र खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा याचे आहे? कोणते फॉर्म्युला आहे, सूत्र आहे ते NHCO3, बेकिंग सोडा. यालाच आपण केमिकली काय फॉर्म्युला बोलतो? सोडियम बायकार्बोनेट. सोडियम बायकार्बोनेट, हे बघा, हे सायडियो सोडियम बायकार्बोनेट आहे आणि हा काय आहे? सोडियम कार्बोनेट. कन्फ्यूज व्हायचं नाही, बी फॉर बेकिंग, बी फॉर बायकार्बोनेट असं लक्षात ठेवणार. खाण्याचा सोडा आणि सोडियम कार्बोनेट म्हणजेच हे कुठे वापरतो आपण? धुण्याचा सोडा, डिटर्जंट वगैरेमध्ये, किंवा इव्हन पेट्रोलियमच्या प्युरिफिकेशनसाठी. काय सांगते मी? पेट्रोलियम प्युरिफिकेशनसाठी एक घटक वापरला जातो, तो आहे सोडियम कार्बोनेट. ओके, इव्हन सोडा ॲश, काच निर्मितीमध्ये आपण सोडा ॲश वापरतो. येस, सोडा ॲश कसं तयार केला जातो? सोडियम कार्बोनेटला उष्णता दिली जाते, हीट दिली जाते, यातला वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन जो पण पाणी घटक असतो तो उडतो आणि काय तयार होतो? सोडा ॲश. आणि हे कुठे वापरतो आपण? ग्लास किंवा काचच्या निर्मितीमध्ये. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चनला येणार तुम्ही, जड केंद्रकाचे म्हणजे हेवियर न्यूक्लियस ला म्हणजे लाइटर हलक्या केंद्रकात रूपांतर होत असताना ऊर्जा उत्सर्जित होते, ह्या अभिक्रियास काय म्हणतात? न्यूक्लियर काय असणार आहे? विखंडन. काय असणार आहे? विखंडन. जे पण आपले न्यूक्लियर एनर्जी आहे, न्यूक्लियर रिएक्टर्स आहे, तिथे कोणती पद्धती वापरली जाते? न्यूक्लियर फिजन, है ना. कारण जसं आता इथे एक एक्झाम्पल कधी आपण घेतलं तर युरेनियम 235 याला ऍक्टिव केलं जातं 236 मध्ये, है ना, न्यूट्रॉन्सचा मारा करून. आणि याच्यावर अजून न्यूट्रॉन्सचा मारा केलं तर हे दोन क्रिप्टॉन आणि काय तयार करते? बॅरियम. लक्षात आलं? हलक्या केंद्रकात तयार झालं. ओके, न्यूक्लिअर फ्युजन कुठे चालते? ही प्रक्रिया सूर्यामध्ये. कुठे चालते? सूर्यामध्ये. सूर्यामध्ये काय होतं? संमिलन, है ना. संमिलन म्हणजेच काय? फ्युजन. हायड्रोजन काय असतात? हायड्रोजन सगळे फ्यूज होतात आणि काय तयार होतो? हेलियम. आणि फ्यूज झाल्यावर कमी वस्तुमानाचे हेलियम तयार होतो आणि हा जो रेड्यूस वस्तुमान झालेला असतो कमी, हेच काय तयार करत असतं? सूर्यामध्ये एनर्जी. काय तयार करत असते? एनर्जी. एवढं लक्षात ठेवणार. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, तर याचं उत्तर आहे 2. कोणतं आहे? 2. ओके, त्याच्यानंतर क्रायोजेनिक्स ही पद्धतीचा वापर खालीलपैकी कोठे होऊ शकतो? क्रायोजेनिक म्हणजेच काय? अत्यंत शीत तापमान. केवढं तापमान असू शकतो ते? -150 डिग्री सेंटीग्रेड. कुठे वापरतात? ब्लड बँक, रक्तपेढीमध्ये, त्याच्यानंतर सर्जरीमध्ये, चुंबकीय उत्तांमध्ये हे वापरतात आणि अवकाश तंत्रज्ञान. ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन टाकला आहे मी हा, लक्षात आलं इथे हे इथे. तर याचं उत्तर येणार अ, क, ई. ओके, तिथे नाही वापरतात, क्षकिरणमध्ये पण नाही वापरतात हे. टेलिमेट्री ही एक काय म्हणतात,
आता याला कसं सांगायचं तुम्हाला, टेलिमेट्री शब्द वर्ड्स असे हे असतात ना, बायोमेट्रिक कसं आहे तसं हे फिगर्सचं आहे टेलिमेट्री. लक्षात आलं? बायोमेट्रिक तुम्ही जाऊन थंप मारतात तसं हे फिगर्सचं आहे टेलिमेट्री. ओके, याला बरंच आहे, आता आपण एवढंच बघूयात. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट. यस, तिथे उत्थान म्हणजेच मॅग्नेट अपलिफ्टमेंट. मॅग्नेट वापरलं जातं, मॅग्नेटिक फील्ड कशी इलेक्ट्रिसिटी पास केल्यानंतर मॅग्नेटिक फील्ड तयार होते ना, तसंच हे आहे कमी टेम्परेचरला जे पण सुपर कंडक्टर्स वापरून ही मॅग्नेटिक फील्ड तयार केली जाते, म्हणून ते आहे. राईट, ओके. आता 78 हा पण मी तुम्हाला करंटला घेऊन प्रश्न विचारला आहे. आत्ताच आपली व्योम मित्रा इस्रोने तयार केला ना हाफ ह्युमेनॉइड रोबोट, आहे का नाही लक्षात? करंटमध्ये आहे. तो कोणत्या मिशनसाठी तयार केला इस्रोने? चंद्रयान 3. पण तो पूर्ण ह्युमेनॉइड नाही आहे, तो हाफ ह्युमेनॉइड रोबोट आहे. कोणता? व्योम मित्रा. तर इथे आपण त्यालाच धरून दुसरा क्वेश्चन तयार केला आहे. ॲक्यूट हे भारताचे प्रथम स्वदेशी विकसित ह्युमेनॉइड रोबोट आहे. दक्ष हे DRDO ने विकसित केलेले लष्करी रोबोट आहे. सेंटर फॉर रोबोटिक्स अँड मेकॅनोट्रिक्स IIT कानपूर येथे आहे. ठीक आहे, तर हे सगळे तिघं पण बरोबर आहे, अ ब आणि क. ठीक आहे, आणि हा जो आहे हा कोणी तयार केलेला आहे हे लिहून घ्या तुम्ही. सेंटर फॉर, कारण करंटमध्ये असल्यामुळे जरा माहीत असायला पाहिजे, रोबोटिक्स अँड इंटेलिजंट सिस्टम हे वाला. ओके, आणि आत्ता जे करंटमध्ये व्योम मित्र ते कोणी तयार केलं आहे? इस्रो, दॅट इज हाफ ह्युमेनॉइड व्योम मित्रा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. खालीलपैकी सर्वात मधुर साखर किंवा सगळ्यात गोड स्वीट कोणती आहे? फ्रक्टोज. फ्रुक्टोज ही शुगर कुठून मिळते तुम्हाला? थ्रू फ्रुट्स, है ना. ही सगळ्यात गोड साखर आहे. आणि ही कोणत्या प्रकारची साखर आहे? मोनोसॅकराइड्स. कोणती आहे ही? मोनोसॅकराइड्स. ओके, याचं पण मी तुम्हाला स्पष्टीकरणमध्ये डायसॅकराइड मोनोसॅकराइडची लिस्ट दिली आहे. ओके, खालील पैकी गोबर गॅस पद्धतीचा शोध कोणी लावला? किंवा याला तुम्ही बायोगॅस पण म्हणू शकता. काय म्हणू शकतात? बायोगॅस. कोणी लावला तो? CB देसाई इज ऑल्सो कॉल्ड एज फादर ऑफ बायोगॅस इन इंडिया. ठीक आहे, आणि सर्वात जास्त बायोगॅस प्लांट कोणत्या राज्यात आहे? आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त बायोगॅस प्लांट कुठे आहे? महाराष्ट्रात. बायोगॅस कसं तयार करतात माहिती ना? कोणतं? रेस्पिरेशन एनएरोबिक. ऑक्सिजनचं सान्निध्य नसतो. ठीक आहे, एनएरोबिक रेस्पिरेशन आहे. आणि गोबर गॅसमध्ये सगळ्यात जास्त कोणता वायू असतो? मिथेन. कोणता असतो? मिथेन. 80% पर्यंत काय असतं आहे? मिथेन. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. खालीलपैकी कोणता सर्वात मोठ्या प्रमाणाचा नकाशा आहे? हा मी जरा खूप वेगळा प्रश्न टाकला आहे. लार्जेस्ट स्केल मॅप, तो आहे कॅडेस्ट्रल मॅप. काय आहे तो? कॅडेस्ट्रल मॅप. जे पण आपण 7-12 बघतो ना, तो कोणता स्केल आहे? कॅडेस्ट्रल मॅप. जे पण आता पुणे जिल्ह्याचा कधी मॅप बनवायला घेतलं तर कोणता नकाशा, कोणत्या मॅप, कोणत्या स्केलने बनवणार? कॅडेस्ट्रल. याची स्केल काय असते? 1:500. म्हणजेच याचा अर्थ काय? 1 सेंटीमीटर ऑन मॅप, 500 सेंटीमीटर ऑन लँड. म्हणजे 500 सेंटीमीटरची जागा मॅपमध्ये केवढी केलेली असते? 1 सेंटीमीटर. लक्षात आलं? आणि इकडे 1 सेंटीमीटर मॅपमध्ये तर 10,000 सेंटीमीटर ग्राउंडची किंवा लँडची, एवढा हा मॅपचा स्केल असतो. तर जे पण आपले रिअल इस्टेटचे मॅप असेल किंवा अर्बन प्लॅनिंगचे जे मॅप्स असतात, हे कोणत्या मॅपने बनवलेलं असतं? कोणत्या या स्केलवर असतो? तो कॅडेस्ट्रल मॅप. लक्षात आलं? ओके, टोपोग्राफिकल मॅप म्हणजेच काय? जिथे तुम्हाला शिखरं दाखवायची आहे, पठारं दाखवायची आहे, नद्या दाखवायच्या आहे, तर जो नकाशा असतो तो कोणता असतो? टोपोग्राफिकल मॅप. आणि ॲटलास तर तुम्ही घेऊन जे फिरतात बरोबर, है ना, सगळे जॉग्राफी करायचं तर ॲटलास जरुरी आहे. तर नकाशांचा जो ग्रुप समूह असतो त्याला आपण म्हणतो ॲटलास. राईट, वॉल मॅप रूममध्ये लावलेले असतील मोठे मोठे नकाशे, वॉल मॅप. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट. श्रीलंकेतील कोणते शहर भारताला सर्वात जवळ
आहे, कुठे आहे तो श्रीलंका मधला तलाई मनार, खूप जवळ आहे आपल्या भारताचा धनुष्यकोडी आणि तलाई मनार मध्ये अंतर केवढं आहे, पूर्ण 50 किलोमीटर पण नाही आहे, तो केवढा आहे 36 किलोमीटर, सगळ्यात जवळचा तो शहर आहे श्रीलंकेला. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट, आता आपला ज्योग्राफी सुरू झाला आहे. योग्य विधान ओळखा. गेल्या काही दशकामध्ये उत्तर भारताच्या मैदानात पुराची वारंवारता वाढलेली आहे. फ्रिक्वेन्सी ऑफ फ्लड्स वाढले आहेत का? कारण की अपक्षरण कार्य, जंगले वगैरे तोडल्यामुळे अपक्षरण कार्य वाढले आहेत आणि हे गाळ जाऊन कुठे साचून जातं? नदीच्या पात्रात. आणि नदीचं पात्र कसं होतं? मग उथळ बनतं. उथळ बनतं म्हटल्यावर पाणी वाहतं, बाकीचं पाणी मग भूभागात किंवा आतमध्ये एंट्री करतो, यालाच आपण काय म्हणतो? पूर. ठीक आहे, नदी पात्रात पात्रामध्ये गाळाच्या निक्षेपणामुळे नदी पात्राची खोली कमी झालेली आहे. राईट, तर बोथ आर ट्रू. अ आणि ब दोन्ही योग्य, परंतु ब हे अचे स्पष्टीकरण आहे. आन्सर वन, कारण अपक्षरण कार्य जास्त वाढले, कारण वनांचे प्रमाण कमी होत गेले आहेत, बऱ्याच ठिकाणी खाणी खूप खोदल्या जातात, डेव्हलपमेंट याच्यामुळे अपक्षरण झाल्यामुळे तो गाळ शेवटी जाऊन कुठे साचतो? नदीच्या पात्रात. नदीचा पात्र पूर्वी खोल होता, पण गाळ तिथे साचल्यामुळे तो कसा झाला? उत्तर. त्याच्यामुळे ते प्रमाण वाढत आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, मूळ स्थानी जैवविविधता संवर्धनासाठी खालीलपैकी कोणते स्थान बरोबर नाही? इन सिटू म्हणजेच काय? जिथे आहे त्या अधिवासातच त्यांचं संवर्धन केलं जातं. जसं आता बघा, बायोस्फियर रिझर्व, त्यांना आपण कुठे हलवतो का त्या प्राण्यांना? नाही, फक्त त्या भागाला आपण एक काहीतरी दर्जा दिलेला असतो, तिथे त्या पद्धतीने त्या प्राण्यांचं संवर्धन केलं असतं. त्याच्यानंतर वनस्पती बाग, बॉटॅनिकल गार्डन, हे काय आहे? एक्स सिटू. काय आहे? एक्स सिटू. समजा पश्चिम घाटमध्ये एखादी वनस्पती असेल, आपलं काय म्हणतात, नॉर्थ ईस्टमध्ये, ईशान्य भारतात काय वनस्पती असेल, यांना संवर्धन करायचं असेल, तर आपण काय करतो? तिथनं त्या वनस्पती आणून गार्डनमध्ये पहिले त्याचं संवर्धन करतो, परत त्यांना तिकडे एंट्री इंट्रोड्यूस करतो. तर एक्स सिटू आहे ना हे. ओके, तर हे झालं तुमचं वनस्पती बाग, आन्सर हे आहे. राष्ट्रीय उद्यान आहे, नॅशनल पार्क, तिथे संवर्धन होत आहे. वन्यजीव अभयारण्य, तिथे संवर्धन होत असतं आहे इन सिटू. ओके, तर इथे आपल्याला विचारलं आहे नाही आहे, तर ते आहे आन्सर टू. ओके, कॅम्पा म्हणजेच खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? कशाशी संबंधित आहे हे? वनीकरण. कशाशी? तर याचं हे लिहून टाका, कॉम्पेन्सेटरी अफॉरेस्टेशन फंड ॲक्ट आहे, हा खरं कायदा आहे 2016 रिलेटेड टू वनी. कारण समजा एखाद्याने कुठे प्रोजेक्ट टाकलं काही आणि तिथले वन त्यांनी साफ केले, तर ज्यांनी तो प्रोजेक्ट टाकला आहे त्यांना एक पेनल्टी बसते, पैसे द्यायचे असतात, आणि मग तशाच पद्धतीचे वन दुसऱ्या भागात तयार केले जातात. लक्षात आलं? तर हे आहे कॉम्पेन्सेटरी, कॉम्पेन्सेट केलं जातं, अफॉरेस्टेशन फंड ॲक्ट 2016. ओके, आता दिस क्वेश्चन, जसं आपण म्हणतो ना, आता सध्या न्यूजमध्ये कोण आहे? ॲक्टिव्हिस्ट, एन्व्हायरमेंटल ॲक्टिव्हिस्ट छोटी ग्रेटा थनबर्ग, पण फक्त ती एवढी एक नाही आहे, जगभरात अनेक ॲक्टिव्हिस्ट आहे, चाइल्ड ॲक्टिव्हिस्ट, जी काम करत आहे पर्यावरण संबंधी. जसं आपल्या भारताची एक आहे ज्याला आपण म्हणतो, कोण आहे ती? रिदिमा पांडे, उत्तराखंडची आहे ती. तिने 2017 लिटिगेशन दिला होता कोणाकडे? ग्रीन ट्रिब्युनल. कोणाकडे? ग्रीन ट्रिब्युनल. कशासंबंधी, कशा, कोणाच्या अगेन्स्ट दिला होता तो? पण गव्हर्नमेंटच्या अगेन्स्ट, डायरेक्ट गव्हर्नमेंटच्या अगेन्स्ट तिने पिटिशन दिलेला की गव्हर्नमेंट हवामान बदल, क्लायमेट चेंजच्यासाठी काही कामं करत नाही आहे. तर ती कोण आहे? रिदिमा पांडे. तर असे अनेक इतर देशातले पण आहे जे काम करत आहे, पण ग्रेटा आता सध्या जास्त, कारण तिने ती खूप ॲक्टिवेट, जसं एक कॅटलिस्ट म्हणू शकतो, बऱ्याच जणांना तिने जागं केलं. तर ती कोण आहे? ग्रेटा थनबर्ग. ती कोणत्या देशाची आहे? स्वीडन. हे तर तुम्हाला माहीतच असणार आहे. इवन ती कोणत्या शाळेत जाते हे पण लक्षात ठेवा, बरं का? आयोग सगळं नाही, ती कोणत्या शाळेत होती तेच विचारतील तुम्हाला. ठीक आहे, इवन तिचा जो कॅम्पेन आहे ते कशासाठी आहे? फ्रायडेज फॉर फ्युचर. ती कारण फ्रायडेला बंक मारायची ना. ओके, आता आपल्याला इथे दिलेला आहे, आणि हे सगळे लहान आहेत बरं का, चाइल्ड एन्व्हायरमेंटल ॲक्टिव्हिस्ट आहेत. यातात बघा, ॲटम पेल्टियर ही कोणत्या देशाची आहे? कॅनडा. ठीक आहे, लिहा नामुरगिरवा ही कोणत्या देशाची आहे? युगांडा.
युगांडा हा कोणता कॉन्टिनेंटचा आहे? आफ्रिका कॉन्टिनेंट, राईट. रिदिमा पांडे भारत, इस्रायल सी अमेरिका. लक्षात आलं? ओके. खालील पर्वतरांगांना दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम लावा. हे सगळे पर्वतरांगा जे दिसत आहेत हे कुठले आहेत? हिमालयाच्या. ओके, तर सगळ्यात बघा, पहिले तर तुम्ही असं लिहि, कारण सगळ्यांनी पाठ असं केलेलं असतंय, काराकोरम है ना, बरोबर की नाही? त्याच्यानंतर लडाख, झास्कर, पीर पंजाल आणि मग शिवालिक असं काढून टाकायचं आणि मग उत्तर काढायचं. तर दक्षिणेकडून सगळ्यात कोणती येणार? शिवालिक, त्याच्यानंतर पीर पंजाल, झास्कर, लडाख आणि काराकोरम. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. भारतातील, हां हा क्वेश्चन पण जरा इंटरेस्टिंग आहे. भारतातील जवळपास सर्वच कुटुंब ही पितृसत्ताक प्रकारची आहे. खालीलपैकी कोणती आदिवासी जमातीत मातृसत्ताक कुटुंबे आढळतात? मेघालय, मेघालयमध्ये सगळं काय आहे? मॅट्रीआर्कियल, मातृसत्ताक. म्हणजे तिथे लग्न पण झालं ना तर पुरुषची विदाई होते, स्त्रियांची होत नाही, पुरुष येतात राहायला. लक्षात आलं? ते कुठे आहे? पूर्ण मेघालयाच्या जमाती काय आहे? मॅट्रीआर्कियल. तसंच इतर राज्यांमध्ये पण आहे थोड्या प्रमाणात, ती आहे जसं गारो खासी मेघालय, ठीक आहे. मन ही पण कोणती आहे? मेघालय, ठीक आहे. नायर ही कोणत्या राज्याची आहे? केरला. आणि मथुवन तमिळनाडू, कुठली आहे? तमिळनाडू. हे सगळ्या जमाती काय आहे? मॅट्री आर्किल. लक्षात आलं? तिथे लेडीजची सत्ता चालते. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रवाळ आढळतात? कोरल रीफ. आता लक्षात ठेवा, जे पण प्रवाळ संचयन असत आहेत हे फक्त कोणत्या प्रदेशात बघायला मिळतात? तुम्हाला पृथ्वीच्या उष्णकटिबंधीय प्रदेशात. बाकी तुम्हाला कुठेच प्रवाळचे संचयन बघायला मिळणार नाही. कुठे असतात? हे फक्त उष्णकटिबंधीय देश जे आहेत त्यांच्या सागरी किनाऱ्यावर यांचे संचयन बघायला मिळते. ओके, तर हे आपल्या भारतामध्ये एक तर आपल्याला एक माहीत असतं आहे लक्षद्वीप. लक्षद्वीप जे बेट आहे याला आपण प्रवाळ बेट म्हणतो, कारण तिथे प्रवाळचे पूर्ण संचयन आहे म्हणून. पण अजून प्रवाळ संचयन कुठे आहे? अंदमान आणि निकोबार, कच्छचे अखात, मनारचे अखात. मनारचे अखात कुठे आहे? तमिळनाडूच्या शेजारी. आणि सुंदरबन्स इथे पण प्रवाळचे संचयन आहे. तर हे सगळीकडे प्रवाळचे संचयन बघायला मिळेल. आणि जगातले सगळ्यात मोठे प्रवाळ संचयन कुठे आहेत? ऑस्ट्रेलिया. ती काय आहे? ग्रेट बॅरियर रिफ. काय आहे ते? ग्रेट बॅरियर रिफ. जसं आपण भूभागावर सगळ्यात जास्त जैवविविधता कुठे बघतो? इक्विटोरियल फॉरेस्टमध्ये, है ना, विषुववृत्तीय वनामध्ये सगळ्यात जास्त जैवविविधता असते. तसंच सागरी भागात सर्वात जास्त जैवविविधता कुठे बघायला मिळते? तुम्हाला प्रवाळ संचयनच्या तिथे, ठीक आहे. ओके, कोरल रिफ. पण कोरल रिफचं आता होत काय आहे? हे विविध रंगाचे संचयन असते, कॅल्शियम कार्बोनेटचे. जे पॉलिप्स असतात ना, सिलेंट्रेटा, कोणता फायलम आहे? फायलम सिलेंट्रेटा. यातले काही सजीव आहे ते सजीव काय करतात? त्याला आपण पॉलिप म्हणतो. असं ते काय करतात? कॅल्शियम कार्बोनेट बाहेर टाकत असतात. आणि हा कॅल्शियम कार्बोनेट त्यांना जिथे काय प्लॅटफॉर्म मिळेल, बेस मिळेल. आणि हा बेस बहुतेक कसा असतो? वॉल्केनिक. कसा असतो? वॉल्केनिक. काहीतरी त्यांना ओटा लागेल ना संचयन व्हायला, पाण्यात तर ते असं तरंगू शकत नाही, तर तिथे ते संचयन होतं. आणि विविध रंगाचा हा असतो. पण आता काय होत चाललं आहे? बिकॉज ऑफ क्लायमेट चेंज, तापमान बदलमुळे काय झालं आहे? सागरी पाण्याचं तापमान वाढत आहे. आणि जसं टेम्परेचर वाढतो तर काय होतं? हे प्रवाळचा रंग जो असतो तो उडत जातो. तर कोरल ब्लिचिंग हा प्रॉब्लेम आता व्हायला लागलेला आहे ड्यू टू इन्क्रीज इन टेम्परेचर ऑफ सी वॉटर. लक्षात आलं? ओके, खालीलपैकी कोणते दुय्यम प्रदूषक आहे? प्रदूषक म्हणजेच पोल्युटंट, सेकंडरी पोल्युटंट. प्रायमरी पोल्युटंट कोणाला म्हणतो? ज्याचं सोर्स आपल्याला माहीत आहे की कुठून हे पोल्युशन होत आहे, प्रदूषक बाहेर पडत आहे. पण ज्याचं सोर्सच तुम्हाला माहीत नाही आहे त्याला आपण कशामध्ये घेतो? सेकंडरी पोल्युटंट. ते इथे तुम्हाला काय आन्सर येणार आहे? ओझोन. काय असणार आहे? ओझोन. ओझोन लक्षात ठेवा, ओझोन तुम्हाला कुठे कुठे बघायला मिळतं? आपलं कधी वातावरण बघितलं पृथ्वीचं तर? एक तर तपांबरमध्ये आणि स्थितांबरमध्ये. पण लक्षात ठेवा, स्थितांबरमधला जो ओझोन आहे तो आपल्यासाठी प्रोटेक्टिव्ह आहे, आपल्यासाठी तो चांगला आहे. का? कारण की इथला ओझोनचा जो थर आहे तो काय शोषून घेतो? अल्ट्राव्हायोलेट रेज, यू व्ही रेज. म्हणून आपल्यापर्यंत पूर्ण यू व्ही रेज पोचत
नाही जे चांगलं आहे. कधी यूवी रेस जास्त पोहोचले तर आपल्याला मनुष्याला स्किन कॅन्सर होऊ शकतं, इवन प्रजनन क्षमता जी आहे ती कमी होऊ शकते. तिसरं जी पण प्रकाश संश्लेषण क्रिया होते याच्यावर परिणाम होऊन उत्पन्न कमी होऊ शकतो. राईट, पण इथे आपल्यासाठी संरक्षणाचा थर कोण आहे? ओझोन, ज्याला आपण काय म्हणतो अजून ओझोनोस्फियर. तर तो जो ओझोन आहे ते आपल्यासाठी चांगला आहे. कोणता कुठला ओझोन? स्थितांबरमधला. पण तेच तपांबरमधील जो ओझोन आहे हा का तयार होतो? पोल्युशनमुळे का तयार होतो आणि कुठे तयार झालेला हा दिसतो तुम्हाला जास्त करून सकाळच्या वेळेस जो भाग इंडस्ट्रियल आहे, जिथे खूप सारे इंडस्ट्रीज आहे त्या भागात तुम्हाला वातावरणामध्ये सकाळी सकाळी काय भाग बघायला मिळतो? ओझोन. आणि जसं सूर्यप्रकाश येतो ओझोन काय होतो? डिसोसिएट होतो आणि ऑक्सिजन तयार होऊन जातो. पण हा ओझोन कधी तुम्ही सकाळी घेतला, श्वास थ्रू हा गेला, तर तुम्हाला बरेच रेस्पिरेटरी प्रॉब्लेम, डोळ्याचे जळजळ होणे असे प्रॉब्लेम्स होतात, लक्षात आलं? आणि याच्यामुळे बरेच डेथ पण झालेली आहे काही देशांमध्ये. ओके, तर लक्षात ठेवा कोणतं आपल्यासाठी चांगलं आहे, कोणतं आपल्यासाठी हानिकारक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालील दिलेले वर्णन कोणत्या भूकंप लहरी संदर्भात आहे ते ओळखा. पहिले तर तुम्हाला भूकंप लहरी केवढ्या आहेत? तीन: प्रायमरी, सेकंडरी आणि सरफेस वेव्ह, पृष्ठीय लहरी, प्राथमिक, द्वितीय आणि पृष्ठीय. आता आपण ऑप्शन्स बघूयात. या ध्वनी लहरीप्रमाणे असतात, ठीक आहे. माध्यमातून मार्गस्थ होताना माध्यमातील कण वहनाच्या दिशेला समांतररित्या मागे पुढे वहन करतात, यांना अणुतरंग लहरी असेही म्हणतात, किंवा या लहरी स्थायूतून सर्वाधिक वेगाने वाहतात. आन्सर काय येणार? प्राथमिक लहरी. कारण हे कोणत्या आहेत? अणुतरंग, लॉन्गिट्युडनल वेव्स, याच्यावरनच लक्षात येतं ना. आणि लॉन्गिट्युडनल असल्यामुळे हे माध्यम आणि इवन आपल्या ज्या ध्वनी साऊंड वेव्स आहे ह्या पण लॉन्गिट्युडनल आहे ना. कारण साऊंड वेव्सला प्रवास करायला काहीतरी माध्यम लागतो, ते पोकळीतनं किंवा व्हॅक्युममधनं प्रवास करू शकत नाही. सेकंड, यातनं बघा, मार्गस्थ होताना जे पण काही कण आहे प्रवास करत असताना या वेव्स, त्यांच्या मार्गात जे पण कण येतात त्यांना मागे पुढे करत ते सरकत असतात. म्हणून या वेव्सला अजून काय म्हटलं जातं? शेक वेव्स किंवा कॉम्प्रेशनल वेव्स, ठीक आहे. आणि या ॲक्च्युली प्राथमिक लहरी ह्या द्रव माध्यमातनं पण प्रवास करतात, स्थायू माध्यमातनं पण प्रवास करतात, पण त्यांचा वेग कुठे जास्त असतो? स्थायू माध्यमात. लक्षात आलं? तर या आन्सर आहे याचं प्राथमिक. दुय्यम लहरी राहिल्या असतात तर या द्रव माध्यमातून प्रवास करत नाही. लक्षात आलं? ओके. आणि ह्या काय असतात? यांचं दुय्यम लहरीचे जे पण पार्टिकल्स असतात, ज्यावेळेस दुय्यम लहरी प्रवास करते त्यांच्या मार्गात जे पण कण येतात त्यांना ती वरती खाली करत पुढे जाते. राईट, त्याचबरोबर दुय्यम ज्या लहरी आहेत यांना आपण काय म्हणतो? अणुप्रस्थ, ट्रान्सवर्स वेव्स. ओके, तर इथे आन्सर आहे आपलं प्राथमिक लहरी. आता 92, भूपृष्ठ बनवणाऱ्या प्रमुख मूलद्रव्यांचा त्यांच्या वस्तुमानानुसार योग्य चढता क्रम लावा. प्रमाणावरनं नाही विचारलं इथे, त्यांच्या वस्तुमानवरनं, ठीक आहे. तर काय येणार इथे? कोणाचं जास्त आहे सगळ्यात? आयन, त्याच्यानंतर ॲल्युमिनियम, त्याच्यानंतर सिलिकॉन, त्याच्यानंतर ऑक्सिजन. लक्षात आलं? मास त्यांचं कसं आहे त्याच्यावरनं. आणि असं कधी प्रकार बघितला आपण की आपल्या जे पण भूकवच आहे, अर्थचा जो क्रस्ट आहे, याच्यामध्ये सर्वात जास्त मूलद्रव्य कोणतं आहे? ऑक्सिजन. सर्वात जास्त, बरं का? सर्वात जास्त कोणतं आहे? ऑक्सिजन. त्याच्यानंतर सिलिकॉन, त्याच्यानंतर ॲल्युमिनियम, त्याच्यानंतर लोह, Fe, है ना. पण इथे आपल्याला क्वेश्चन काय आहे? वस्तुमान अनुसार ज्याची डेन्सिटी जास्त आहे. नाही, वस्तुमान अनुसार, कारण लोहचं जास्त आहे, त्याच्यानंतर ॲल्युमिनियम, सिलिका आणि मग ऑक्सिजन. चढता क्रम म्हणजे कमीपासून वरती ना. ओ यस यस यस, मग तो इथे उत्तरच नाही आहे. ठीक आहे, आता तुम्हाला समजलं ना, दॅट इज इम्पॉर्टंट. कळलं ना? समजलं आन्सर काय मला सांगायचं होतं? तर तसा येणार. हा, मग वस्तुमान काढलं तर, पण मला प्रश्न तुम्हाला वस्तुमानानुसार विचारायचा होता. ठीक आहे,
ठीक आहे, तुम्हाला कळलं ना दोघं हिशोबाने पळ, दॅट इज इम्पॉर्टंट ना, डिस्कशनचा इम्पॉर्टन्स तेच आहे. क्वेश्चन आपण चेंज करून घेऊ किंवा तुम्हाला सगळ्यांना त्याचा मार्क मिळून जातील. इथे नाही भेटायला पाहिजे मार्क्स, आपले तिथे यायला पाहिजे. सो फोकस ऑन डिस्कशन. ठीक आहे, ही झाली आहे मिस्टेक. ओके, समजलं ना? ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 93. पृथ्वीवर चंद्राचे गुरुत्वाकर्षण बल सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलापेक्षा जास्त परिणाम करते, बरोबर? कारण की डिस्टन्स बिटवीन द सन अँड मून इज लेस दॅन डिस्टन्स बिटवीन द सन अँड द अर्थ. मून आणि अर्थचा डिस्टन्स केवढा आहे? अप्रॉक्सिमेटली 600,000 किलोमीटर. आणि तेच पृथ्वी आणि सूर्यमधलं अंतर केवढं आहे? 149 मिलियन्स किलोमीटर. अंतर खूप जास्त आहे ना, तर गुरुत्वाकर्षण कोणाचं जास्त असणार आहे? चंद्राचा. म्हणून ज्यावेळेस पण आपल्याकडे भरती ओटी येते त्याच्यामध्ये कोणाचा रोल जास्त असतो आहे? चंद्राचा, राईट. बंगाची भरती सरासरीपेक्षा लहान असते तर ओटीची सरासरीपेक्षा मोठी असते. किनारी भागात दिवसातून साधारण 2 वेळा भरती व ओटी येते. उदानाची भरती ही सरासरीपेक्षा खूप मोठी असते. याला आपण एक तर नीप टाईट म्हणतो आणि इकडे म्हणतो याला स्प्रिंग टाईट. हे बेसिक शालेय पुस्तकातलं आहे, तर हे सगळं काय आहे? बरोबर आहे, तर आन्सर येणार एक पण अयोग्य नाही. पुढील दिलेल्या विधानापैकी योग्य विधाने ओळखा. उत्तर गोलार्धात आवर्त वारे, आवर्त म्हणजे सायक्लॉन बरं का, आवर्त वारे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने वाहतात, अँटीक्लॉक वाईज, बरोबर आहे. दक्षिण गोलार्धात प्रत्यावर्त वारे, प्रत्यावर्त ज्याला आपण म्हणतो अँटी सायक्लोन, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने वाहतात, हे पण बरोबर आहे. आवर्तच्या वेळी आकाश ढगाळ असतो आणि भरपूर पाऊस पडतो, प्रत्यावर्तच्या वेळी आकाश निर्भ्र असतो, बरोबर आहे. सारी पण बरोबर आहे. जसं सायक्लोन आपण बघतो, आता मी सायक्लोनचं सांगते तुम्हाला, राईट. सायक्लोन कसं ओळखायचं? कधी तुम्हाला नकाशा आला तर सर्व सायक्लोन म्हणजेच काय? केंद्रस्थानी कमी दाब, बाहेर जास्त दाब, राईट. आणि जिथे कमी दाब असतो ना त्या भागाला आपण काय म्हणतो? आवर्तचे चक्षु, आय ऑफ दी सायक्लोन. ठीक आहे, आणि ज्यावेळेस पण सायक्लोन तयार होतो हा सायक्लोन प्रवास करतो आहे. आणि हे आपल्याला कुठलं सांगितलं आहे? आवर्त, समजा उष्णकटिबंधीय आवर्त असेल तर यांची दिशा कशी असणार वाहण्याची? पूर्वी वाऱ्याच्या टापूत वाहत आहे म्हणजे पूर्वकडून पश्चिमेकडे हे वाहतील. आणि हे वाहत असताना जसा हा भाग पहिले येणार, मग चक्षु येणार आणि मग नंतर मागचा भाग तुमच्या भागात येणार. तर हा जो भाग आहे अग्रभाग आणि पार्श्वभाग, हे दोन भागाच्या वेळेस हवामान एकदम खराब झालेला असतो. या काळामध्ये कोणते ढग तयार झालेले असतात? क्युम्युलोनिम्बस. आणि यामुळे मुसळधार पाऊस पडतो. खूप सागरी भाग असेल तर मोठमोठ्या लाटा, वाऱ्याचा वेग वाढलेला असतो. पण ज्यावेळेस प्रदेशात चक्षुचं आगमन होतो, आय ऑफ दी सायक्लोन, जे कमी दाबाचं केंद्र आहे, तो भाग जसाच येतो प्रदेशात वातावरण कसं होऊन जातो? स्टेबल. कसा होतो? स्टेबल, क्लीन. ढग निघून गेलेले असतात, वातावरण जरा स्टेबल, वाऱ्याचा वेग कमी झालेला असतो. तर हे चांगले हवामान कुठे? फक्त आवर्तमध्ये. कुठे बघायला मिळतं तुम्हाला? चक्षुमध्ये, आवर्तचे चक्षु. क्लिअर? ठीक आहे. आणि प्रत्यावर्तच्या वेळी तर काय असतं? अँटीसायक्लोनिक कंडिशन जिथे असतील, जास्त दाब केंद्रस्थानी, बाहेर कमी दाब. तर इथे वारे कसे होतात? केंद्रपासून बाहेर पडत आहे. ठीक आहे, तर प्रत्यावर्त कधी पण तुम्हाला काय दर्शवते? शुष्कता. काय दर्शवते? शुष्कता. जिथे पण अँटीसायक्लोनिक कंडिशन्स असेल तिथे तुम्हाला बरोबर वाळवंट बघायला मिळेल, कारण पाऊसच पडत नाही. आणि पाऊस पडत नाही म्हणून काय असणार आहे? त्या भागात कशी असते? शुष्कता. लक्षात आलं? आणि तिथे बऱ्याच ठिकाणी डेझर्ट पण तयार झालेले आहे. ओके, तर याचं उत्तर काय? सगळं बरोबर आहे, अ, ब, क आणि ड. आता 95 क्वेश्चन नंबर 95 विचारले आहेत. बैल आणि त्यांच्या म्हणजे हे बैल कोणती जात आहे? नागोरी. शेळी लोही. उंट जैसलमेरी. मेंढ्या चोकला. आता यात ना महत्त्वाचं काय आहे ना, जी पण शेळ्या आहेत ना याची जी लोही जात आहे ना, याच्या केसांपासून शॉल बनवली जाते. शेळी कोणती? लोही. हिच्या केसांपासून काय बनवली जाते? शॉल, जी खूप महाग मिळते, कारण शेळीपासून केवढं केस बाहेर पडणार ना. आणि त्या लोही हेचं गुणधर्म काय? का उन्हाळ्यात ते तुम्हाला थंड देते, हिवाळ्यात ती गरमी देते. लक्षात आलं? आणि खूप थिन शॉल बनते. दुसरं, मेंढ्यामधली चोकला ही संकरित जात आहे, चोकला. ओके, नेक्स्ट क्वेश्चन
आता जगाचा भूगोलाचा प्रश्न आहे, रॉकी पर्वत मध्ये सगळ्यात उंच शिखर कोणता आहे? माउंट मॅकिन्ले. माउंट मॅकिन्लीचं आता नामकरण काय झालं आहे? माउंट डेनाली. काय नाव आहे? माउंट डेनाली. माउंट मॅकिन्ले म्हणून ओळखलं जात नाही, माउंट मॅकिन्ले नाही, माउंट डेनाली. आणि उत्तर अमेरिका खंडामधला हा सगळ्यात उंच शिखर, ठीक आहे, कुठे आहे? अलास्का. उत्तर अमेरिकामध्ये अलास्का ही स्टेट आहे ना उत्तर भागात, तिथे तुम्हाला हा बघायला मिळेल. अँडीस पर्वत बरोबर आहे, माउंट अकॉनकॉ. कॉकेशसमध्ये एल्ब्रस, अल्समध्ये माउंट ब्लँक आहे, ते करा. काय आहे? ब्लँक. लक्षात आलं? ओके. ह्यापैकी तुम्ही बघणार हे सगळे जे चारचे चार आहेत हे कोणत्या प्रकारचे पर्वत आहे? घडीचे पर्वत, फोल्ड माउंटन्स. ओके. कॉकेशस कोणत्या खंडात येते ही रांग? युरोप. युरोप आणि काय म्हणतात आशिया खंड दरम्यान ही येते, आणि अल्प्स तर पूर्ण युरोपमध्ये. ओके. नेक्स्ट क्वेश्चन 97. ओके. आता हा प्रश्न बघितल्यानंतर तुम्हाला हे जेव्हा नावं तुम्ही बघितले, हे काय आहे? सगळे गवताळ प्रदेश, ग्रासलँड. पण ग्रासलँड पण दोन प्रकारचे आपण बघतो ना, उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश, समशीतोष्ण गवताळ प्रदेश, टेम्परेट ग्रासलँड. हे सगळे काय आहे? टेम्परेट ग्रासलँड. ऑस्ट्रेलियामध्ये याला काय म्हणतो आपण? डाउन्स. उत्तर अमेरिकामध्ये प्रेरीज. दक्षिण अमेरिकामध्ये पंपास. दक्षिण आफ्रिकामध्ये वेल्ट. आणि हे सगळे काय आहे? टेम्परेट ग्रासलँड, समशीतोष्ण गवताळ प्रदेश. आणि हा जो घास असतो इथला, हा बराच सॉफ्ट असतो, उंचीने जास्त राहत नाही, त्याच्यामुळे हे गुरांना देता येतो. म्हणून या भागामध्ये तुम्हाला बघायला मिळेल डेअरी आणि मीट इंडस्ट्री जास्त फ्लरिश्ड असते. लक्षात? आणि यातला एक घास असतो अल्फा अल्फा. कोणता? हा एवढा न्यूट्रिटिव असतो की इवन आपला टॉन आपल्यासाठी पण याचा टॉनिक बनला जातो. मेडिकलमध्ये जा, विचारा अल्फा अल्फा टॉनिक द्या, लगेच ते देतील. तर हा घासपासनं बनलेला, एवढा न्यूट्रिटिव्ह असतं आहे. राईट. नेक्स्ट क्वेश्चन. आता हा आकृती ए बी किंवा या आकृतीमध्ये हे तुम्हाला काय वाटतं आहे? काय आहे? जिक्सो फिट. आता जिक्सो फिट कोणाला म्हणतात? कधी हे दोघं खंडांना आपण वेगळे केले आणि हे बरोबर याला फिट होत आहे ना. लहान मुलांचे ब्लॉक्सचे गेम कसे असतात, बरोबर ते फिट होतात सेम. तर हा फिट कोणी एक्सप्लेन केला होता तुम्हाला? अल्फ्रेड वेगनर. कोणी केला होता? अल्फ्रेड वेगनरने. त्यांचं कोणता सिद्धांत होता? कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थिअरी, भूखंड वहन सिद्धांत. तर त्यांना ज्यावेळेस पुरावे द्यायचे होते त्यांचा, की आमचा माझा सिद्धांत कसा बरोबर आहे, त्यावेळेस त्याने सांगितलं होतं की हे खंड पूर्वी काय होते? एकत्रित होता. हा भूभाग त्याच्या हिशोबाने काय होता? एकत्रित होता. पण भूखंडांचे वहन झाल्यामुळे हे दोन तुकडे एकमेकांपासून वेगळी गेले. लक्षात आलं? तर या फिटला आपण काय म्हणतो? एकमेकांमध्ये बरोबर फिट बसतात याला आपण म्हणतो जिक्सो फिट. आता याच्यामध्ये बघा जे काही टर्म्स आहेत, बेनी ऑफ झोन. बेनी ऑफ झोन म्हणजेच कुठे बघायला मिळतं? ज्यावेळेस दोन भूपट्ट एकमेकांना थडकतात, ज्यावेळेस तुम्ही प्लेट टेक्टॉनिक्स बघतात, ज्यावेळेस दोन भूपट्ट एकमेकांमध्ये थडकतात, तर जी कमी घनताची जी भूपट्ट असते त्याच्या खाली जास्त घनतेची भूपट्ट खाली विलीन होते. तर या दोघांमध्ये जसं ही एक प्लेट आहे, ही एक प्लेट आहे, ही दोघं थडकली, ही प्लेट काय होते? खाली धसते. तर ह्या झोनला काय म्हटलं जातं आहे? बेनी ऑफ झोन. काय म्हणतात? बेनी ऑफ झोन. वॅलेस लाईन, हे पण खूप महत्त्वाची आहे. वॅलेस लाईन इट इज अ ट्रान्झिशन संक्रमण, काय म्हणतात त्याला, क्षेत्र आहे हा. कुठे आहे हा? आशिया खंड आणि ऑस्ट्रेलिया खंड दरम्यान हा संक्रमण रेष काढली गेलेली आहे. ही संक्रमण रेष तुम्हाला ह्या भागातल्या प्राण्यांसंबंधी सांगते. जसं आशिया खंडातले प्राणी आणि ऑस्ट्रेलिया खंडातले प्राणीमध्ये बरीच विविधता आहे ना. ऑस्ट्रेलियामधले कंगारूस कुठे बघायला मिळतं का तुम्हाला? नाही. ऑस्ट्रेलियामधले कॉलर्स इकडे बघायला मिळतात? नाही. तर ही रेष त्यासंबंधी आहे, वॅलेस लाईन. आशिया खंड आणि कोणता खंड? ऑस्ट्रेलिया. ठीक आहे. आणि महाखजदरी आहे काही, म्हणजे ऑप्शनमध्ये महाखजदरी कुठे येते? आफ्रिकाची ग्रेट रिफ्ट व्हॅली पूर्व भागात. पूर्ण एवढी खजदरी नाही इथून, ती बरोबर अभ्यास करा बरं का. ग्रेट रिफ्ट व्हॅली खूप महत्त्वाची आहे, त्यातलं सरोवर सगळे बघा व्यवस्थित. ओके. तर इथं उत्तर काय असणार आहे? जिक्सो फिट. नेक्स्ट क्वेश्चन. पश्चिमी वारे दक्षिण गोलार्धात जोरदार व सतत एका दिशेत वाहत असतात, बरोबर आहे? पश्चिमी वारे.
ज्यालाच आपण म्हणतो वेस्टर्लीज. म्हणून वेस्टर्लीजला वेगळ्यावेगळ्या नावाने पण ओळखतो ना आपण, खवळणारे, किंचळणारे अशा पद्धतीने ओळखतो. ठीक आहे. दक्षिण गोलार्धात जल गोलार्ध असल्यामुळे वाऱ्यांना जास्त अडथळे येत नाही. लक्षात आलं, इथे भूभाग नसल्यामुळे काय होतं, वाऱ्यांना कोणताच अडथळा, त्यांचं कोणाशीच घर्षण होत नाही. तर यांचा वेग कसा असतो, जास्त असतो. तर इथे आन्सर काय, ए आणि दोघं असून आर हे योग्य स्पष्टीकरण आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन 100. परंतु डायग्राम बेस्ड आहे. ही सर्क्युलेशन सेल दिले आहेत तुम्हाला, लक्षात आलं, सर्क्युलेशनचे सेल्स आहे 1, 2 आणि 3. तर हा जो सेल आहे, आता इथे आपण पूर्ण एक्सप्लेन नाही करणार, याला आपण काय म्हणतो, कोणता सेल आहे हा, हॅडली सेल. हा कोणता आहे, फेरल. आणि हा कोणता आहे, पोलर. हे जी आकृती आहे, तुम्हाला बरेच, तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही वाऱ्याचे भाग बघतात किंवा ज्यावेळेस तुम्ही काय म्हणतात त्याला आवर्त बघतात, काय तुम्हाला आघाडी आहे ना, आघाडी, त्यावेळेस पण तुम्हाला ही डायग्राम खूप महत्त्वाची आहे. ओके, तर याचा आन्सर काय असणार आहे, हॅडली, फेरल आणि पोलार सेल. ठीक आहे, थँक्यू.